या ठिकाणी फळ्यावर मी काही अक्षरे लिहिलेली आहेत, ज्यांना कसं वाचायचं ते आपण शिकलेलो आहोत. शिकलोत ना? हो. सांगा बरं मग या अक्षराला काय म्हणायचं? छान. या अक्षरांची नावं काय? जी जे के क्यू आय आणि यू. आता या अक्षरांना वेगळ्या आवाजामध्ये आपल्याला वाचायचे. आता तुम्ही म्हणणार अक्षर तर एकच आहे आणि मग त्याचं नाव एक आणि आवाज एक असं दोन दोन कसं काय? तर पहा मुलांना, जसं आपल्या शाळेमध्ये हा यश आहे, यशच शाळेमध्ये नाव यश आहे, पण घरी त्याचे आई बाबा त्याला गुलू म्हणून हाक मारतात. तर हा धनंजय, शाळेमध्ये त्याचं धनंजय नाव, पण घरी गेल्यानंतर त्याचे आई बाबा त्याला बिट्टू म्हणून नावाने हाक मारतात. म्हणजे मुलगा एकच आहे पण त्याचे दोन नाव. तसंच या ठिकाणी अक्षर तर एकच असणार आहे पण त्याचं नाव हे आणि त्याचा आवाज हे. आता या अक्षरांना कोणत्या आवाजाने ओळखायचं ते आपण पाहूया. जी हे अक्षर आहे, त्याचा आवाज आपल्याला ज आणि ग असा करायचा. जे हे अक्षर आहे, जेचा आवाज आपल्याला ज असा करायचा. के या अक्षराचा आवाज आपल्याला क असा करायचा. क्यू या अक्षराचा आवाज आपल्याला व असा करायचा. आय या अक्षराचा आवाज आपल्याला ई आणि आई असा करायचा. यू या अक्षराचा आवाज आपल्याला ओ आणि यू असा करायचं. आता या अक्षरांचं वाचन मी पुढे करेल, माझ्या पाठोपाठ तुम्ही वाचन करायचे, ठीक आहे? हो. जी जी ज ज ग ग जे जे ज ज के के क क क्यू क्यू क्व क्व आय पद्धतीने आपल्याला या अक्षरांचं नाव आणि त्याचा आवाज यांचा सराव करायचा आहे.